नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या महाराष्ट्र नर्सिंग अकॅडमीमध्ये। जसं तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपण गदर सिरीज सुरू केलेली आहे। तर आता आपला पेडियाट्रिकचा क्लास आणि सायकॅट्रिकचा क्लास लॅटरली सुरू राहणार आहे। तर आज आपला पिट्सचा पहिला क्लास आहे। तर आपण याच्यात एकदम इम्पॉर्टंट MCQs बघणार आहोत, जे नेहमी एक्झाममध्ये येतात। यापैकी बरेच MCQ बऱ्याच एक्झाममध्ये आलेले आहेत। एम्ससारख्या एक्झाममधलेसुद्धा आपण MCQ इथे कव्हर केलेले आहे, ठीक आहे। तर आता आपण आपल्या पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया। क्रमांक 1, अकॉर्डिंग टू इरिक्सन सायकोसोशियल थेअरी व्हॉट इज द डेव्हलपमेंटल टास्क ऑफ टॉडलर। तुम्हाला डेव्हलपमेंटल टास्क विचारलेला आहे, पण कोणाचा? टॉडलरचा। आता टॉडलर म्हणजे कोणती एज असते? टॉडलर म्हणजे 1 to 3 इयर ऑफ एज, ठीक आहे। आणि इन्फंट म्हणजे 1 मंथपर्यंत जी असते इज ती इन्फंट, ठीक आहे। तर आपल्याला विचारलं आहे की टॉडलरमध्ये कोणती थेअरी दिसणार आपल्याला यापैकी। फर्स्ट आहे ऑटोनॉमी वर्सेस शेम, सेकंड आहे ट्रस्ट वर्सेस मिस्ट्रस्ट, थर्ड आहे इंडस्ट्री वर्सेस इन्फिरियरिटी, आणि फोर्थ आहे इनिशिएटिव्ह वर्सेस गिल्ट। तर याच्यामध्ये जी याचं जे आन्सर असणार आहे आपलं, ऑटोनॉमी वर्सेस शेम असणार आहे, ठीक आहे। तर याच्यामध्ये काय असतं की जसं 3 वर्षाचा बेबी आहे, 3 वर्षाचा टॉडलर आहे, तो स्वतःचे सॉक्स काढू शकतो आणि स्वतःचे कपडे स्वतः काढतो, स्वतः सॉक्स काढतो घालतो। तर जर आपण त्याला एनकरेज केलं, बेबीला, 3 वर्षाच्या टॉडलरला जर आपण एनकरेज केलं, तर तो स्वतः ते ॲक्टिव्हिटी करेल। आणि जर आपण त्याला रागवलं कोणत्या गोष्टीसाठी की तू का स्वतः करतो म्हणून, तर त्याचं ऑटोनॉमी नाही राहणार, तो शेममध्ये चालला जाणार। तर दॅट इज ऑटोनॉमी वर्सेस शेम, ही त्याची थेअरी आहे, त्यामध्ये दिसणार। जर तुम्ही म्हणाल आता ट्रस्ट वर्सेस मिसट्रस्ट कोण म्हणजे कोणत्या एज ग्रुपमध्ये दिसतं, तर ट्रस्ट वर्सेस जो मिसट्रस्ट आहे हे दिसणार तुम्हाला इन्फंटमध्ये, ठीक आहे। हे दिसणार तुम्हाला इन्फंटमध्ये, ट्रस्ट वर्सेस मिसट्रस्ट, देन ऑटोनॉमी वर्सेस शेम आहे टॉडलर। हे विचारतात की कोणती थेअरी कोणत्या एज ग्रुपमध्ये दिसतं, ठीक आहे, तुम्हाला असं दिलं राहील तिथे। देन नेक्स्ट आहे स्कूलर, जे स्कूल गोईंग असतात त्यांच्यामध्ये इंडस्ट्री वर्सेस इन्फेरियरिटी दिसेल, आणि लास्ट फोर्थ इनिशिएटिव्ह वर्सेस गिल्ट हे प्री स्कूलरमध्ये दिसेल, प्री स्कूलरमध्ये दिसणार। तर झालं फर्स्ट टॉडलर, सेकंड इन्फंट, थर्ड स्कूलर, आणि फोर्थ प्री स्कूलरमध्ये दिसणार। यानंतरचा प्रश्न बघूया आपण, क्वेश्चन नंबर 2। अ मदर आस्क हर 2 इयर चाइल्ड, डू यू वॉन्ट टू ईट नाऊ? द चाइल्ड रिस्पॉन्ड्स नो। विच ऑफ द फॉलोइंग बिहेवियर कॅरेक्टरिस्टिक्स डज द चाइल्ड इलिसिट। म्हणजे इथे असं म्हटलं आहे की एक मदर आहे, तिचं 2 वर्षाचं बाळ आहे, म्हणजे टॉडलर आहे। तर मदर त्याला तिला विचारते की तुला जेवायचं आहे का, आणि ती सडनली नो असं रिस्पॉन्स देते। तर हे कोणतं बिहेवियरल कॅरेक्टरिस्टिक्स आहे असं विचारलेलं आहे आपल्याला। तर फर्स्ट आहे इगोसेंट्रिझम, सेकंड आहे रिच्युअलिझम, थर्ड आहे निगेटिव्हिझम, आणि फोर्थ आहे इगोमॅनिया, ठीक आहे। तर याच्यातलं आपलं उत्तर असणार आहे मित्रांनो निगेटिव्हिझम। तर निगेटिव्हिझममध्ये काय होत असतं की जे पण बेबीची टेंडन्सी असते ते रेजिस्ट करते, जी पण डायरेक्शन आपण देतो त्याच्या अगेन्स्ट काम करते, ठीक आहे। तर हे पण कोणत्या ह्याच्यामध्ये दिसणार, हा जो आपला निगेटिव्हिझम जो सिम्पटम आहे हा कोणत्या एज ग्रुपमध्ये दिसणार आपल्याला, हा दिसणार 1 to 3 इयरच्या एज ग्रुपमध्ये, ठीक आहे, 1 to 3 इयरच्या एज ग्रुपमध्ये। म्हणजे जसं तुम्ही त्या टॉडलरला म्हणाल की हे काम तू करू नको, तर तो तेच काम करेल। जर तुम्ही म्हणाल की तू खेळू नको आता, तर तो खेळणार। जर तुम्ही म्हणाल की तुझं आता जे खेळणं आहे ते तोडू नको, तर ते तोडून टाकणार। म्हणजे जे तुम्ही म्हणणार त्याच्या त्या अपोजिट डायरेक्शनमध्ये तो काम करणार, दॅट इज निगेटिव्हिझम। तर आपण यानंतरचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 3। An 18-month-old child was brought to Well Baby Clinic for the booster dose of DPT vaccine. Which of the following muscle
इज प्रेफर्ड बाय द नर्स टू ॲडमिनिस्टर द वैक्सीन। म्हणजे तुम्हाला म्हटलं आहे की 18 मंथ चाइल्ड आलेला आहे वेल बेबी क्लिनिकमध्ये आणि कशासाठी तर DPT वैक्सीनचं बूस्टर डोस घेण्यासाठी। तर इथे विचारलं आहे की तुम्ही कोणत्या मसलमध्ये हे वैक्सीन कोणत्या साईटमध्ये ॲडमिनिस्टर्ड कराल। तर फर्स्ट आहे डॉर्सोग्लुटियल, सेकंड आहे वेंट्रोग्लुटियल, थर्ड आहे वॅस्टस लॅटरालिस आणि फोर्थ आहे डेल्टॉइड। तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण बेबीला वॅस्टस लॅटरालिसमध्ये देत असतो, याचा आन्सर आहे वॅस्टस लॅटरालिस। का? तर हे बेस्ट चॉईस ऑफ IM इंजेक्शन आहे बेबीमध्ये, बेस्ट चॉईस ऑफ IM इंजेक्शन विचारलं तुम्हाला तर नेहमी याचं उत्तर असतं वॅस्टस लॅटरालिस, ठीक आहे बेबीमध्ये। तर इथे का बरं दिलं जाते, कारण की इथे ॲडिक्युएट मसल प्रेझेंट राहतात, इथे मसल्स जास्त प्रेझेंट असतात, म्हणजे की बेबीचं इंजेक्शन मसलमध्ये जाणार, ना की नर्व इंजुरी नाही होणार आणि बोनपर्यंत नाही जाणार, त्यामुळे हे वॅस्टस लॅटरालिसमध्ये दिलं जातं। यानंतरचा प्रश्न बघूया आपण, क्वेश्चन नंबर 4, प्रोजेक्टाईल ओमिटिंग इज कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ विच ऑफ द फॉलोविंग कंडिशन। प्रोजेक्टाईल ओमिटिंगबद्दल विचारलं आहे की हे कोणत्या डिसीजमध्ये दिसतं आपल्याला, ठीक आहे। तर फर्स्ट आहे पायलोरिक स्टेनोसिस, सेकंड आहे इम्परफोरेट ॲनस, थर्ड आहे हर्निया आणि फोर्थ आहे ॲपेंडिसायटिस। तर याचं उत्तर काय असणार आहे, याचं उत्तर असणार आहे आपलं पायलोरिक स्टेनोसिस। तर पायलोरिक स्टेनोसिसमध्ये काय होतं, नॅरोविंग ऑफ ओपनिंग ऑफ स्टमक टू द फर्स्ट पार्ट ऑफ स्मॉल इंटेस्टाईन, म्हणजे जे स्टमकचं ओपनिंग असतं, बघा इथे बघूया इमेजमध्ये आपण की जे स्टमकचं ओपनिंग असतं ना, हे बघा इथे पायलोरसचं हा स्मॉल झालेलं राहतं, ठीक आहे, हे इथं नॅरो ओपनिंग होऊन जातं, त्यामुळे काय होतं की हे स्टमकमधलं जे फूड असतं ना हे समोर नाही जात, म्हणजे ड्युओडेनममध्ये नाही जात, तिथेच थांबतं। हे बघा हे स्टमकचं ओपनिंग आहे, इथे पायलोरस असतो, इथे स्टेनोसिस झालेला आहे म्हणजे हे थिक झालेलं आहे मसल, आणि त्यामुळे काय होतं हे नॅरो ओपनिंग झाल्यामुळे सगळं फूड इथे स्टमकमध्येच राहतं। हे बघा इथं दाखवलेलं आहे, अजून बेबीच्या थ्रू पण समजेल आपल्याला। तर इथे सगळं फूड राहणार स्टमकमध्ये, समोर जाणार नाही स्मॉल इंटेस्टाईनमध्ये, ठीक आहे। तर त्यामुळे काय होणार, जर एवढा एखादा एक पाऊच आहे, फॉर एक्झाम्पल एवढा पाऊच आहे, या पाऊचचा इकडलं ओपनिंग ब्लॉक झालेलं आहे आणि इकडे तुमचं इकडलं ओपनिंग सुरू आहे, तर इथे तुमचं जर समजा खूप सारं मिल्क आलं फॉर एक्झाम्पल, तर इकडे जाणारच नाही, म्हणजे इथे एकदा अशी ही सॅक पूर्ण भरून जाणार आणि इथून पूर्ण बंबार्डमेंट होणार, म्हणजे बाळाचं तोंडावाटे खूप जोरामध्ये ओमेटिंग होणार, दॅट इज प्रोजेक्टाईल ओमेटिंग, ठीक आहे। या पाऊचमध्ये खूप सारं मिल्क जमा झालेलं असणार आहे, खाली जाणार नाही, खाली म्हणजे स्मॉल इंटेस्टाईनकडे जाणारच नाही, ते वरती जाणार, वर निघून ते कुठपर्यंत जाणार, जसं इथे तुम्हाला स्टमक दिलेलं आहे, ठीक आहे, या स्टमकमधून जे आहे हे मिल्क असं एकदम समोर जाणार आणि तोंडावाटे एकदम फोर्सफुली बाहेर निघणार, दॅट इज प्रोजेक्टाईल ओमेटिंग। आय गेस तुम्हाला हे चांगल्यानं कळलं असू शकते, ठीक आहे। तर प्रोजेक्ट पायलोरिक स्टेनोसिस हा खूप इम्पॉर्टंट आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला विचारू शकतात की याचे अजून कोणते सिम्टम्स असतात, तर याच्यामध्ये काय असतात, 4P असतात, 4P लक्षात ठेवायचे तुम्हाला, 4P। फर्स्ट इज अ पनी इन्फंट, ठीक आहे, सेकंड प्रोजेक्टाईल ओमिटिंग, थर्ड पाल्पेबल ऑलिव्ह शेप मास आणि थर्ड पेरिस्टाल्टिक मूवमेंट हायली इनव्हिजिबल। लक्षात राहील तुम्हाला चार गोष्टी, पी फॉर पनी इन्फंट, दॅट इज वीक इन्फंट, कारण की ओमेटिंग करून त्याला काय होऊन जाणार, डिहायड्रेशन होऊन जाणार बेबीला, डिहायड्रेशन होऊन जाणार, त्यामुळे पनी इन्फंट। पी फॉर प्रोजेक्टाईल ओमेटिंग, फोर्सफुल ओमेटिंग होते, दॅट इज प्रोजेक्टाईल ओमेटिंग। थर्ड आहे पाल्पेबल ऑलिव्ह शेप मास, बघा इथे इमेजमध्ये पण दिलं असेल, नाही या इमेजमध्ये नाही दिलं आहे, पण पाल्पेबल ऑलिव्ह शेप मास दिसतं त्यांच्यामध्ये, त्या बेबींमध्ये। आणि थर्ड आहे पेरिस्टाल्टिक मूवमेंट हायली इनव्हिजिबल। लक्षात राहील हे चारही। तर याच्यामध्ये आता कोणती सर्जरी करतात, यामध्ये जी सर्जरी करतात दॅट इज पायलोरोटोमी, ठीक आहे, पायलोरोटोमी नावाची सर्जरी करतात। त्याला अजून कोणतं नाव आहे हे तुम्हाला विचारू शकते एक्झाममध्ये, कारण की नेहमी असे सर्जरीचे नावं विचारलं जातात एक्झाममध्ये, दॅट इज रॅमस्टड्स प्रोसिजरसुद्धा याला म्हटलं जाते, ठीक आहे, रॅमस्टड्स
प्रोसिजर, नोट्स काढून घ्या, लक्षात लक्षात राहणार नाही ना तुम्हाला नंतर. तर याच्यामध्ये काय करतात, जे पायलोरसचे मसल असतात, ते पायलोरसचे जे मसल असतात ना, त्याला स्प्रेड करतात, जेणेकरून ही ओपनिंग, ही ओपनिंग जी आहे ती थोडीशी अशी वाईड होईल आणि जे फूड आहे ते इकडे समोर स्मॉल इंटेस्टाईनला ट्रान्सफर होणार, खाली जाणार फूड असं. ठीक आहे, दॅट इज पायलोरोटोमी. बऱ्यापैकी तुम्हाला हा कन्सेप्ट कळला असू शकते. तर आपण वळूया आपल्या यानंतरच्या प्रश्नाकडे. क्वेश्चन नंबर 5, इडिमा इज अ साईन ऑफ विच ऑफ द फॉलोइंग न्यूट्रिशनल डिसऑर्डर. तुम्हाला विचारलं आहे की इडिमा यापैकी कोणत्या म्हणजे कोणत्या डिसीजमध्ये दिसतं. तर फर्स्ट आहे क्वाशरकर, सेकंड आहे न्यूट्रिशनल डॉर्फिझम, थर्ड आहे अंडरवेट आणि फोर्थ आहे मॅरास्मस. तर यापैकी कशामध्ये कशामध्ये दिसतं एडेमा, सगळ्यांना माहिती आहे क्वाशिअरकरमध्ये दिसतं. ठीक आहे, नेहमी तुम्हाला क्वाशिअरकर आणि मरास्मस या दोघांमध्ये डिफरन्स विचारण्यात येत असतो. तर आपण आता ह्या दोन्ही इम्पॉर्टंट कंडिशन्स बघून घेऊया. बघा, इथे दोन बेबी दाखवलेले आहे, एक आहे क्वाशिअरकरचा बेबी आणि एक आहे मॅरास्मसचा बेबी. तर आता दोघांचं आपण साईड बाय साईड बघू. फर्स्ट आहे क्वाशिअरकर. क्वाशिअरकरमध्ये काय होते, डेफिशियन्सी ऑफ प्रोटीन. ठीक आहे, डेफिशियन्सी ऑफ प्रोटीन होतं याच्यामध्ये. आणि मॅरास्मसमध्ये काय होतं, डेफिशियन्सी ऑफ मायक्रोन्यूट्रियंट्स अँड कॅलरी. इथे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे तुम्हाला, तुम्हाला कॅलरी आणि मायक्रोन्यूट्रियंट्स, कॅलरी आणि मायक्रो न्यूट्रियंट्स. ठीक आहे, आणि इथे फक्त प्रोटीन डेफिशियन्सी होतं क्वाशिअरकरमध्ये. मी तर नेहमी असं पी के असं म्हणून लक्षात ठेवत होती, पी फॉर प्रोटीन आणि के फॉर क्वाशिअरकर, आणि पी के नावाची मूवी होती त्याच्यावरून मी असं लक्षात ठेवत होती. देन नेक्स्ट आहे इडिमा प्रेझेंट राहतं क्वाशिअरकरमध्ये, आणि इकडे मॅरास्मसमध्ये बघा बेबी किती सुकडा आहे, त्याच्यामुळे दॅट इज इडेमा नॉट प्रेझेंट. याच्यामध्ये बेबी हेल्दी दिसत आहे, म्हणजे हेल्दी म्हणजे पोट जास्त मोठं दिसत आहे, आणि थोडंसं मॅरास्मसपेक्षा तर हेल्दीच दिसत आहे, म्हणून याच्यामध्ये एडेमा प्रेझेंट आहे आणि याच्यामध्ये एडेमा अब्सेंट आहे. थर्ड सिम्टम आहे क्वाशिअरकरमध्ये एनलार्ज फॅटी लिव्हर दिसतं तुम्हाला, पण मॅरास्मसमध्ये नो फॅटी लिव्हर. देन फोर्थ आहे ॲबडॉमिन प्रोट्रुडिंग. बघा याचं ॲबडॉमिन कसं आहे, बाहेर निघालेलं आहे, दॅट इज प्रोट्रुडिंग आहे. पण याच्यामध्ये मॅरास्मसमध्ये पोटस अंदर गेलेलं आहे, सगळ्या रिप्स तुम्ही मोजू शकतात त्या बेबीच्या, म्हणजे की मॅरास्मसमध्ये ते नाही दिसणार तुम्हाला, मॅरास्मसमध्ये श्रंकन दिसणार आहे, इकडे प्रोट्रुडिंग इकडे श्रंकन. देन याचं फेस कसं राहणार आहे, मून फेस. आणि याचं फेस बघा एकदम ओल्ड बेबी सार म्हणजे ओल्ड माणसासारखं दिसत आहे, लाईक अ ओल्ड मॅन्स फेस. हां, त्यानंतर 6 आहे नो मसल वॅस्टिंग. बघा इथं थोडासा मोटू दिसतोय हा, पण इकडे सिव्हिअर मसल वॅस्टिंग आहे, किती पूर्ण रिप्ससुद्धा तुम्ही मॅरास्मसच्या बेबीच्या मोजू शकता. देन लास्ट आहे ॲपिटाईट कसं असतं क्वाशिअरकरच्या बेबीचं, पुअर असतं. जरी तो मोटू दिसत आहे तरी त्याला भूक नाही लागत, परंतु इकडे काय आहे मॅरास्मसमध्ये इगर टू इट, कारण की मेटाबॉलिझम फास्ट असतं, जेवढं खातं तेवढं पटकन निघून जातं, त्यामुळे अजून अजून भूक लागते, इगर टू इट. झालं आपलं क्वाशिअरकर आणि मॅरास्मस कम्प्लीट झालेलं आहे, चांग बऱ्यापैकी तुम्हाला कळलं असू शकते. तर मी तुम्हाला अजून थोडंसं सांगून देते की जर लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला आपलं क्वाशिअरकर लक्षात ठेवायचं आहे, तर एक सेंटेन्स लक्षात ठेवा तुम्ही, प्रोटीन डेफिशियंट, प्रोटीन डेफिशियंट मील. ठीक आहे, MEAL, प्रोटीन डेफिशियंट मील. म्हणजे काय, प्रोटीनची डेफिशियन्सी असते आणि तसं तो मील घेतो, म्हणजे की जेवण घेतो प्रोटीन डेफिशियंट. तर हे चार सिम्टम तुम्हाला लक्षात राहतील. मग एम फॉर माल न्यूट्रिशन, देन ई फॉर एडेमा, ए फॉर ॲनिमिया अँड एल फॉर लिव्हर. लिव्हर कसं राहते याचं, फॅटी लिव्हर. चला, म्हणजे तुम्हाला आता प्रोटीन डेफिशियंट मील म्हटलं की तुम्हाला लक्षात राहणार क्वाशिअरकर. चला तर वळूया यानंतरच्या प्रश्नाकडे आपण.
क्वेश्चन नंबर 6, ऍज पर गोमेज क्लासिफिकेशन विच ऑफ द फॉलोइंग वेट फॉर एज कम्स अंडर द थर्ड डिग्री मालन्यूट्रिशन. तुम्हाला विचारलेलं आहे सरळ सरळ यांनी गोमेज क्लासिफिकेशनचं थर्ड स्टेज. ठीक आहे, क्वेश्चनमध्ये तुम्हाला थर्ड स्टेज विचारलेली आहे. तर गोमेज क्लासिफिकेशन कशासाठी असतं? मेनली तर हे मालन्यूट्रिशन मोजण्यासाठी असतं. ठीक आहे, की मालन्यूट्रिशनची डिग्री काय आहे. तर मला सांगा, सगळ्यात जास्त इथे म्हटलं आहे की वेट फॉर एज. जेव्हा पण आपण मालन्यूट्रिशन मोजतो तेव्हा सगळ्यात पहिले काय बघतो की वेट फॉर एज किती आहे, म्हणजे की बेबीचं वेट किती आहे ॲज अकॉर्डिंग टू त्याचं एज. ठीक आहे, जसं 10 इयरचं बेबी आहे तर त्याचं वेट किती असायला पाहिजे, त्यानंतर 8 इयरचं बेबी आहे त्याचं वेट किती असायला पाहिजे. म्हणजे एज आणि वेट हा क्रायटेरिया मेन आहे असं म्हणायचं आहे. ठीक आहे, तर यापैकी आपल्याला गोमेज क्लासिफिकेशन माहिती पाहिजे. बऱ्याच एक्झाममध्ये विचारण्यात येतं की गोमेज क्लासिफिकेशनचं पर्सेंटेज काय आहे ते. ठीक आहे, तर आपण बघूया. तर याच्यामध्ये काय आहे, 90 to 110. ठीक आहे, 90 to 110 म्हणजे काय असतं गोमेज क्लासिफिकेशनमध्ये? नॉर्मल, म्हणजे इथे कोणताही मालन्यूट्रिशन नाही आहे. त्यानंतर आहे 75 to 90, म्हणजे 75 to 90 जे असतं ते असतं माइल्ड. माइल्ड म्हणजे की माइल्ड आहे म्हणजे फर्स्ट डिग्री झालं. ठीक आहे, फर्स्ट डिग्री मालन्यूट्रिशन. देन 60 to 74% मॉडरेट. ठीक आहे, मॉडरेट सेकंड डिग्री मालन्यूट्रिशन. देन लेस दॅन 60 म्हणजे सिव्हिअर म्हणजे थर्ड डिग्री मालन्यूट्रिशन. ठीक आहे, 90 to 110 लिहून घ्या. त्यानंतर नॉर्मल लिहा, 75 to 90 तिथे फर्स्ट डिग्री लिहायचं, त्यानंतर इकडे 60 to 74 सेकंड डिग्री आणि लेस दॅन 60 म्हणजे सिव्हिअर. हे झालं तुमचं गोमेज क्लासिफिकेशन. एकदम इझी लँग्वेजमध्ये करून मी सांगितलं तुम्हाला. यानंतरचा प्रश्न बघूया मित्रांनो आपण. प्रश्न क्रमांक 7, एक्स्ट्रीमली लो बर्थ वेट बेबी हॅव द बर्थ वेट ऑफ. म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रीमली लो बर्थ वेट बेबी विचारला आहे, त्याचं वेट किती असतं असं विचारलेलं आहे. तर ऑप्शन फर्स्ट आहे 1000 to 1500 ग्राम, हे ग्राममध्ये दिलेलं आहे, म्हणजे की 1 to 1.5 kg असणार आहे. त्याच्यानंतर 2.5 to 3 kg. थर्ड आहे 1.5 to 2.5 kg, ग्राममध्ये 1500 to 2500 ग्रामपर्यंत. आणि फोर्थ ऑप्शन आहे लेस दॅन 1000 ग्राम. तर आपलं करेक्ट उत्तर काय असणार आहे, लेस दॅन 1000 ग्राम. आता मी तुम्हाला सांगते कसं. जर तुमचं म्हणजे बेबीचं वेट 1.5 kg टू 2.5 kg आहे, 1.5 kg टू 2.5 kg, तर त्याचं क्लासिफिकेशन आहे LBW, दॅट इज लो बर्थ वेट बेबी. देन 1 kg टू 1.5 kg आहे तर व्हेरी लो बर्थ वेट बेबी, व्हेरी झालं. आणि त्याच्यानंतर आहे सेकंड लेस दॅन 1 kg, लेस दॅन 1 kg असेल तर एक्स्ट्रीमली LBW, एक्स्ट्रीमली लो बर्थ वेट बेबी. ठीक आहे, तर तुम्हाला चांगल्याने समजलं असेल तर आपलं उत्तर आलेलं आहे लेस दॅन 1000 ग्राम. तर वळूया याच्यानंतरच्या प्रश्नाकडे. तर बघूया आपण आपला प्रश्न क्रमांक 8. अ 3-year-old चाइल्ड कॅन नॉट डू, म्हणजे 3 वर्षाचं बेबी आहे, टॉडलर आहे, तर ते टॉडलर काय नाही करू शकत यापैकी. ठीक आहे, फर्स्ट आहे ड्रॉ अ सर्कल, सेकंड आहे ड्रॉ अ स्क्वेअर, सेकंड आहे ड्रॉ अ सर्कल, थर्ड आहे नो जेंडर, अँड फोर्थ आहे राईड अ ट्रायसायकल. तर जे 3 वर्षाचं बेबी असतं, सॉरी टॉडलर असतं, ते सर्कल जसं असं स्क्वेअर ड्रॉ करू शकतं का? तर नाही करू शकत. पण सर्कल ड्रॉ करू शकतं, त्याच्यानंतर ट्रायसायकल चालवू शकतं, 3 पायाची सायकल असते ती चालवू शकतं. त्याच्यानंतर त्याला स्वतःचं जेंडर माहिती असतं की मी मुलगा आहे, मी मुलगी आहे. त्यानंतर त्यांना त्यांचं एज पण माहिती असतं.
याच्यामध्ये अजून माइलस्टोन काय असतं 3 इयर टॉडलरमध्ये, की ते स्वतःचे ड्रेस घालणे आणि काढणे हे काम करू शकतात आरामात. त्यानंतर जे 10 आपले हे असतात बिल्डिंग ब्लॉक्स असतात खेळायचे, असे 10 एकावर एक ठेवून ते खेळू शकतात, एकावर एक असे 10 ब्लॉक ठेवून ते खेळू शकतात. हे झाले याचे 3 वर्षाच्या बेबीचे माइलस्टोन. तर यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. क्वेश्चन नंबर 9, विच ऑफ द फॉलोइंग आर द कंपोनंट ऑफ अबगार. अबगार स्कोर विचारलेला आहे तुम्हाला. तर अबगार स्कोर आपण बघतो की फिटलचं म्हणजे ॲक्टिव्हिटी किती आहे, आणि ते बाहेरच्या सराउंडिंगमध्ये, जसं बेबी बर्थ पहिले कुठं असतं, बेबी मदरच्या उममध्ये असतं, ठीक आहे. तर तो बाहेरच्या जगात आला, तर बाहेरच्या जगामध्ये तो किती ॲडॅप्ट झाला, म्हणजे तो किती त्याच्यामध्ये बाहेरच्या दुनियेमध्ये ॲडजस्ट झाला हे बघण्यासाठी अबगार स्कोर केला जातं. तर अबगार स्कोर एक तर फर्स्ट मिनिटमध्ये करतात, त्यानंतर बेबीचा बर्थ झाल्याबरोबर 5 मिनिटात एकदा करतात, आणि फर्स्ट मिनिटमध्ये एकदा करतात. एक्सेप्ट काय आहे, तर जर बेबी कधी कधी श्वास प्रॉपर घेऊ शकत नसेल, किंवा मग कसं असतं की पहिले त्याला इमर्जन्सी केअर लागत आहे, रिससिटेशन वगैरे लागत आहे, CPR वगैरे लागत आहे, तर तेव्हा फक्त अबगार स्कोर राहून जातं. त्या अदरवाईज अबगार स्कोर फर्स्ट मिनिट आणि 5th मिनिटमध्ये करतात, ठीक आहे. तर आता आपण बघूया अबगार स्कोरमध्ये कोणत्या 5 गोष्टी असतात. तर अबगारचं फुल फॉर्म सांगून देते, जेणेकरून तुम्हाला या क्वेश्चनचा आन्सर लगेच मिळून जाणार. तर क्वेश्चन आपण बघू. अबगार APGAR, ठीक आहे. अबगार ए फॉर अपिअरन्स, अपिअरन्स म्हणजे की कलर कसा आहे बेबीचा, ठीक आहे. नेक्स्ट आहे पी फॉर पल्स, ठीक आहे, हार्ट रेट बेबीचा, ठीक आहे. देन जी फॉर ग्रीमेस म्हणजे की त्याचा रिफ्लेक्स किती आहे, जसं कफ रिफ्लेक्स आहे का, असं टाईपचं जे रिफ्लेक्स असतं ते. त्याच्यानंतर जर सपोज आपण बेबीला एनजी ट्यूब टाकत आहे, तर तो त्याला रेजिस्ट करत आहे का, दॅट इज रिफ्लेक्स. देन ए फॉर ॲक्टिव्हिटी म्हणजे त्याची मसल टोन किती आहे, ठीक आहे. आणि आर फॉर रेस्पिरेटरी रेट. समजल्या तुम्हाला 5ही गोष्ट. ए फॉर अपिअरन्स म्हणजे बेबीचा कलर कसा आहे, म्हणजे की बेबी पिंक दिसतो की ब्लू आहे, ब्लू कसं होऊन जातं कारण की ऑक्सिजनची कमी झाली, हायपोक्झिया झाला बेबीमध्ये, तर ब्लू दिसायला लागतं बेबी. देन पल्स, हार्ट रेट किती आहे बेबीचं, जन्मता 120 वर पाहिजे, 120 ते 140 असायला पाहिजे, कमी आहे का. त्यानंतर ग्रीमेस बघतो, रिफ्लेक्स त्याचं कसं आहे. आणि 4th आहे ॲक्टिव्हिटी, म्हणजे की बेबी जे आपले हातपाय हलवतो, मसल टोन त्याचं कसं आहे. त्याच्यानंतर लास्ट आहे रेस्पिरेशन कसं आहे बेबीचं, 22-24 वरच असतं बेबीचं रेस्पिरेशन, तर ते आहे का, हे सगळं आपण बघतो. तर आता आपल्या प्रश्नाकडे जाऊ आपण. तर आपलं उत्तर काय असणार आहे, आपलं उत्तर असणार आहे प्रश्न क्वेश्चनचं 3rd, ॲक्टिव्हिटी बघतो, कलर बघतो, टोन म्हणजे मसल टोन, रेस्पिरेटरी एफर्ट्स बघतो. 4 ऑप्शन दिलेले आहे याच्यामध्ये. तर बरोबर आहे आपलं 3rd. तर यानंतरच्या प्रश्नाकडे वळूया आपण. तुम्हाला अबगारबद्दल एक गोष्ट सांगायचीच राहिली याच्यामध्ये ना, या ज्या 5 गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आता, तर 5 गोष्टीचा प्रत्येक, ह्या 5 गोष्टीला 2 स्क्वेअर म्हणजे 2 स्कोर असतो. 5 थिंग सांगितल्या होत्या मी तुम्हाला, ठीक आहे. 5 थिंगला किती, 0 to 2 असा स्कोअर असतो, ठीक आहे. तर बेस्ट स्कोर किती असणार आहे, 2 असणार आहे. त्याच्यानंतर टोटल अपगारचा तुम्हाला स्कोर विचारला, तर टोटल अपगारचा स्कोर 10 असतो. आणि नॉर्मल बेबीमध्ये जो स्कोर असतो तो किती असायला पाहिजे, 7 to 10 जर तुम्हाला स्कोर दिला आहे क्वेश्चनमध्ये, तर तुमचं जे उत्तर असणार आहे की तो बेबी असणार आहे नॉर्मल. जर 7 कमी स्कोर जातो आहे तर बेबीचं अपगार बरोबर नाही आहे, त्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असू शकतं. देन याच्यानंतरचा प्रश्न बघूया, लास्ट प्रश्न या आजचा आपला. व्हॉट इज द आयडियल टेम्परेचर ऑफ न्यूबॉर्न रिससिटेशन रूम. न्यूबॉर्न रिससिटेशन जे रूम असतं त्याच्यामध्ये काय टेम्परेचर असायला पाहिजे रूमचं, 37 to 39 डिग्री सेंटीग्रेड, सेकंड आहे 32 to 34 डिग्री सेंटीग्रेड, थर्ड आहे 28 to 30 डिग्री सेंटीग्रेड, आणि 4th आहे 25 to 27 डिग्री सेंटीग्रेड.
आता टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे, कारण की न्यूबॉर्नला कशाची रिस्क असते नेहमी, सगळ्यांना माहिती आहे, हायपोथर्मियाची. हायपोथर्मिया. तर हायपोथर्मिया न होण्यासाठी आपण स्टार्टिंगलाच बघा काय करत असतो, बेबीला सगळ्यात पहिले टॉवेलमध्ये रॅप करत असतो, चांगल्याने क्लिनिंग करत असतो हायपोथर्मियापासून प्रिव्हेंट करण्याकरिता. तर त्यामुळे रूमचं टेम्परेचर असायला पाहिजे 25 to 27 डिग्री सेंटीग्रेड. मेन तर 25 डिग्री सेंटीग्रेडच दिलेलं आहे आपल्या बुक्समध्ये, तर ऑप्शनमध्ये 25 जिथे असेल तर तुम्ही स्कोर कराल. ठीक आहे, तर आजचा आपला क्लास झालेला आहे पेडियाट्रिकचा. असंच तुम्हाला सायकेट्रिकचा पण क्लास मिळणार आहे सिमरन मॅडमकडून. तर आपली पेडियाट्रिकची सुरू जाणी सिरीज आणि सायकेट्रिकची सिरीज लॅटरली सुरू राहणार 5 दिवसामध्ये. ह्या दोन्ही सब्जेक्ट तुमचे एकदम इम्पॉर्टंट, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चनसोबत आपण कवर करूया, आणि तसेच यानंतर MSN OBG हे सब्जेक्ट पण स्टार्ट करूया. तर भरपूर प्रतिसाद द्या आमच्या सिरीजला आणि तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ही सिरीज मिळेल आणि आम्हाला पण तुमच्याकडून काही मोटिवेशन मिळेल. थँक्यू गाईज फॉर वॉचिंग. भेटूया उद्या.